नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने पालकची भाजी आणि कुळीदाचं सांबार. पालकची भाजी साफ करून एक एक पान स्वच्छ धुवून घेतलं आहे. धुवून घेतलेला पालक बारीक चिरून घ्यायचा आहे. तसेच इथे मी एक बटाटा कापून घेतला आहे. 2 चमचे शेंगदाणे आणि 5 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. मिरची शेंगदाण्याची जाडसर पेस्ट बनवायची आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता यामध्ये मिरची आणि शेंगदाण्याची जाडसर पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये बटाटा घालून मिक्स करायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये पालक घालायचा आहे. मिक्स करून झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं वाफ द्यायची आहे. 2 मिनिटांनंतर बटाटा आणि पालक दोन्ही शिजलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी पालकची भाजी मालवणी पद्धतीने तयार आहे. आता आपण बनवूया कुळीदाचं सांबार. वाटीभर कुळीद निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. 8 ते 10 तास भिजल्यानंतर कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. थोडेसे कुळीद शिल्लक ठेवून बाकीचे कुळीद मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. कुळीद अशा प्रकारे वाटलेले आहेत. वाटून घेतलेले कुळीद डब्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता कुळीदाच्या सांबारसाठी वाटप बनवूया। वाटपासाठी इथे मी 1 कांदा, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 15 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलं आहे, 5 चमचे सुकं खोबरं आणि अर्धा नारळाचं ताजं खोबरं घेतलं आहे। दोन चमचे तेल घालून आलं, लसूण आणि कांदा, कोथिंबीर भाजून घ्यायची आहे। कांदा लाल झाल्यावर त्यात कोथिंबीर घालून नरम होईपर्यंत परतायची आहे। आता भाजलेला कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। त्याच कढईत पुन्हा 2 चमचे तेल घालून सुकं खोबरं परतायचं आहे। ताजं खोवलेलं खोबरं पण त्यातच घालून लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे। भाजलेलं खोबरं प्लेटमध्ये काढायचं आहे। मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घ्यायची आहे। कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे। कढईमध्ये 5 चमचे तेल घातलं आहे, 2 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत, अर्धा कांदा उभा चिरून घातला आहे, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे। आता यामध्ये वाटून घेतलेले कुळीद घालायचे आहेत। एक ग्लास पाणी घातलेलं आहे। एक चमचा मीठ घातला आहे। कुळीद शिजवताना सुद्धा अर्धा चमचा मीठ घातलेलं होतं। आता कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे। मिक्स करायचं आहे आणि सांबारला 5 मिनिटं उकळ येऊ द्यायची आहे। चांगले उकळ आल्यानंतर मालवणी पद्धतीने टेस्टी हेल्दी कुळीदाचं सांबार तयार आहे। कुळीदाचं सांबार रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।